तर बघू शकतास भाचो आणि भाची माझी गेलेली बैठकीत सकाळी 8 वाजता. कशी मस्ती करतात बघा येताना. जय सद्गुरू. आजचा स्पेशल मेन्यू ऑमलेट पाव. आमलेट पाव खाऊन झालेलो असा. आता आम्ही दुपारी मासो बघूया खायचो असा तो. दुपारी मासो खायचो तो बघूया असं म्हणतो. दुपारी मासो खायचो तो तुमका दाखवतोय. खायचो तो तुमका दाखवतो. तर मंडळीनं आज रविवार ऑमलेट पाव खाऊन झालो आणि आता बाळू येईल आमचा भरपूर दिवसांनी येईल. तर चला तर बघू आजच्या रविवारी काय काय स्पेशल बनता. फर्स्ट रेसिपी झालेली असा आणि इडली वडो खाऊन झालो. हां मेंदू वडो खाऊन झालो पण दाखवू खावलो नाही कारण मी आमलेट पाव बनवित होते ना. चला आज मजा बाबा ऐकायची. आज मासे खाऊ गावणार भरपूर दिवसांनी. हे बघा शितल्या, हे आमचं शितल्या आणूक जाता माश्या. चांगला का मावरा घेऊन ये. तू जातो गो जात ताव चालला. करली गावली तर करली घेऊन येतो. करली आणि तर बांगडो आण मस्त भाजू. बांगडे घेतलं तर आणतोय नाही तर करलीच घेऊन येतो. करली घेऊन ये. करली फ्राय भाजूच्या तव्यावर करली. चला तर बघू पुढे मजा. किती रुपये हा माहिती आहे. करली काय कापल्याने एक नंबर आहे हो. ताजी आहे. 250 रुपये 300 रुपये चांगला आहे आणि 250 दिन वा. चालत चला तर करलीचा मासा. तर आम्ही खेळतो बुद्धिबळातले सोंगटे तुम्ही बघू शकता. हे बघा हे आमच्या बुद्धिबळातले सोंगटे. हे खायचं. हे काय आहे रे. राजा. हा हे काय आहे. घोडा. आणि हे राजा. हा राजा आहे. हे काय आहे. पादा कोण पादा. आणि हे सर्व प्यादे आहेत. नाही हे काय आहे. हे काय घोडा आहे. ह्यो आमच्या भाच्याचा बुद्धिबळ आणि ह्यो आमचा भाचो. चांगली बुद्धिबळ आणलेली सगळी गायब कोणी केली रे. ह्या बघा. हा तर तू आतापर्यंत किती बुद्धिबळ घेतले होते असे विकत. 7 ते 8 असे म्हणजे आणले असतील ना. सगळे गायब नाही केले. हो
ती गायब का करते तुला माहिती आहे? हो कारण ह्यो त्याका खेळाक देत नाही. हा. ह्यो ना त्याला खेळाक घेत नाही बुद्धिमय. मग हा काय करता माहिती आहे? एक एक उचलता आणि टाकून देता विंडोजून बाहेर. म्हणून त्याची गत अशी झालेली आहे बघा ह्या बुद्धीवर. चला आता आम्ही खेळतो जरा, नंतर दुपारी जेवताना तुमका आम्ही दाखवतो. टेबल बिबल नाही ना, मग ती तिथेच बसणार. जेवण बिवण झाल्याच्या नंतर बघूया आपण. तर आता ह्या बुद्धीवर खेळूया. म्हणजे काय म्हणाली आई. आपको पता है कि बाबर कहाँ पैदा हुए? का होय गो मासा? मुझे नहीं पता. चला तर मित्रांनो जेव केव्हा ए जुई, काय खाते भात आणि काय मासो आणि भात नाही, मग? भाकरी. भाकरी आणि मांस. भाकरी आणि मासा. जर ती मामा कोणी घे तिला दे. हम्म. मी दादा तुला चिकन आणले. तुला मटण आवडतं की चिकन?